शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास सावंत यांचा 62वा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला। यावेळी विद्यार्थ्यांनी ढोल पथकाच्या साथीने तसेच पुष्परूपी पायघड्या घालून स्वागत केलं। विद्यार्थ्यांनी तयार केलेले शुभेच्छा पत्र पाहून विकास सावंत भारावून गेले। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।